बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमेन. समस्या बडव्यांमध्ये बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्याच्या गर्भस्थले नमान मरिये कृपेन भरले तुम्ही तुझ्या सगळ्या स्त्रियांत तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. भगवंती मुरिये देवाच्या अंगातील नव्हती तालीमच्या मरणाच्या वेळा आमेन. आबले समचे साकर तुझे सुद्धा करून जा. नमान मरिये कृपेन भरले समज सगळ्या स्त्रियांत तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. भगवंती मुरिये देवाच्या अंगातील तालीमच्या मरणाच्या वेळा आमेन. आणि देवाचा पूत मुनी झालो आणि आमच्यामध्ये जिलो. नमान मरिये कृपेन भरले समज सगळ्या स्त्रियांत तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मुरिये देवाच्या महिमा खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. भाग्यवंती देवाचे महिमा पसवत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यात आम्ही पावत जाऊ शकत माग्या बडव्यात बरी खबर दिली शपथान ख्रिस्ता आत्मच्या पडले आम्ही जाण जाल्या त्याच्या कष्टाने आनंदाक आम्ही पावते तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने होत म्हणून मी मागता त्यात ख्रिस्त आमच्या आत्म्यामध्ये पाहत आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या देवा गेल्या पडव्या श्रेष्ठ पडव्या सामी गेली आणि तू ससना सुविशे उदितांका ये मदने ते विषय खेळीत आमेन. सतमान तांदवा स्वरूप आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र राव, तुझे राज आमका येव, तुझी कोशिश स्वर्गात होता तशीच या संसारांचा. नमान मरिये कृपेन भरले सगळ्यांचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सगळ्यांचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सगळ्यांचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या एक घडी बोर आम्ही सगळे आमचे माईक अनम्यूट करूया. सांगा त्या मिळून थोडा वेळ त्या सगळ्याक आम्ही ऐकायला द्या. हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah, Ria Shira la bara di bara Shira la bara bara di gere bara di bara Shira bara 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 di bara di bara di bara di bara di bara. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Yeah, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Hallelujah, Jesus. Thank you, hallelujah, Jesus. Thank hallelujah, you, Jesus. hallelujah, Thank you, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 hallelujah, Jesus, Jesus, hallelujah. Jesus, Jesus, Ria, ria, Jesus. ria, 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 Jesus, ria, ria. Jesus, Jesus, Ria, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah. Jesus, Aradantuka, Jesus, Jesus, aradantuka, Jesus, aradantuka, Jesus. aradantuka, Jesus. Ya सकाळीच्या जा सकाळीच्या वेळा या बुधवाराच्या दिवसा आम्ही अर्घ दिता तुका आम्ही होगोल दिता तुका वर्णिता Hallelujah, तुका hallelujah, वंदिता तुका आम्ही तुझे आम्ही नाव वर्णिता हालेलुया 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 hallelujah, हालेलुया hallelujah, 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 सकाळच्या hallelujah. वेळा तुझ्या भुरग्याक Hallelujah, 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 रक्ता hallelujah, नितळ hallelujah, कर hallelujah. शुद्ध Jesus, कर Jesus, सगळे Jesus. मरणाचे कुड सगळे मरणाचे सार Jesus, Jesus, आम्हाला Jesus, Jesus. तळ Pitam, जावी pitam, सुम्या swapitam. हर एक आवाज हर एक इमोशन्स हर एक Pasyatam, ना swapimya. हर एक जे किती चटवटिक असा ते सगळे तुझ्या अमोल रक्तान कवर झाले जाऊन दे तुझे कुशल बगैर या थोडा भीतर या ना जाऊ दे कंचेस या पडता व्हायरस ना जाऊ दे हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Stuti, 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 stuti. Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Psalm 72, 13, 14. Psalm 72, 13, 14. दुबळ्या धाकट्यांची तो दया करतलो दळदिरांचो जीव तो सांभाळतलो जुलूम आणि जबरदस्ती सोंसतल्यांक तो सोडयतलो तांचे रगत ताच्या दोळ्या मुखार भोवमलादीक तांचे रगत ताच्या दोळ्या मुखार भोवमलादीक तांचे रगत ताच्या दोळ्या मुखार भोवमलादीक एकडे बोर आमचे दोळ्या आमी दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया या बुधवाराच्या दिसा या सकाळच्या वेळा त्या सोम्याचे उत्तर आम्ही अनुभव करूया त्या सोम्याचे उत्तर असाही अनुभव करूया Psalm 12:6 कीर्तन 12 वर्षो सर्वेश्वराची उतरा परिशुद्ध उतरा 7 पौटी उजान घालून नितळ केल्या रुपयासारखी 7 पौटी उजांत घालून नितळ केल्या रुपयासारखी आज ते परिशुद्ध उतर आमचे लागी उलयता आमकां भरवोसो दिता आमकां धैर्य दिता आज तुझे आणि मुझे रगत अच्छा दिसते मला ताच्या भुरग्याचे हर एकल्याचे रगत आमच्या जिवितान जाऊनचे हर एक ताका मला देख हर एक
जशे एका आवय बापायक त्याच्या भुरग्याचे ल्हानशा बालशा थावन त्या भुरग्याचे हर एक स्टेप भोव मोलादीक त्या भुरग्यान एक हांसो करतना, त्या भुरग्यान पार्टी करतना, तिला ल्हानशी मेटां काडून सोलोंक शिकतना एकच फावटी त्या भुरग्यान व्हडल्यान आपयतना सगळे ताच्या आवय बापायक कितले मोगाचे. तशेंच आमच्या जिवितान ताच्या भुरग्याच्या जिवितान जावचे हर एक घडीत ताका भोव मोलादीक जावन आसा. थोडे फावटी आमी सगळे ताच्या लागीं विचारस करता. आमी ताचे लागीं मागोवंक आसा, आमी ताचे लागीं सांगूंक आसा, सोम्या आज ह्या बुधवाराच्या दिसा हांव हें करूंक वता, हांव थंय वेता, ह्या बुधवाराच्या दिसा हांव इंटरव्यूक वेता, ह्या बुधवाराच्या दिसा हांव पार्टेक वेता, हांव इश्टां सांगाता वेता. त्या ल्हानशे घडीत जावंक पुरो ते खंयच्याय कितेंच फरक पडना जावंक पुरो. कशें त्या आवय बापायक त्या भुरग्यांचे हर एक घडीत मोलादीकी आमच्या जिवितांत ती हर एक मोलादीक हर एक घडीत आमी ताका सांगया, ताच्या लागीं उलया. तो एक व्यक्ती म्हणटा देवाचे उतर, तो एक व्यक्ती. पवित्र सभा आमकां सांगता देव एकलोच आनी एकल्या देवा ते एक जाण बाप पूत पवित्र आत्मा व्यक्ती. आज त्या देवाक आमच्या जिवितांत आमी अनुभव करया. आज ताचे उतर म्हणटा तो आमची दया करता, ताच्या भुरग्यांची दया करता आणि तो आमचो जीव सांभाळता. आज आमी विंगड तराचे जुलूम अनुभव करता सांग पुरो. विंगड तराची अस्कत काय अनुभव करता सांग पुरो. आमी खंयच्याय समस्यांतान भायर येवंक जायना तसल्या समस्यान शिरकोन पडल्या जावंक पुरो. आज देवाचे उतर म्हणटा जुलूम आनी जबरदस्ती सोंसतल्यांक तो सोडयतलो. जुलूम आनी जबरदस्ती भोगतल्यांक तो सोडयतलो. जुलूम आनी जबरदस्ती सोंसतल्यांक तो सोडयतलो. तो म्हाका आनी तुका सोडयता. अर्गान तुका जेजू, होगळाप तुका जेजू, महिमा तुका जेजू, वंदन तुका जेजू. हालेलुया. थँक यू जीसस. अर्गान जेजू. सासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुत्राची, आमच्या सम्या आणि सर्वंतराची आणि रगत आत्मा आणि देव पडो आमच्या पातकांच्या आणि सगळ्या सुसराच्या पातकांच्या परिपूर्णापासून भोव मोगाळा बापा. मातये तावन आमी आयिल्ल्या मातयेक फाटी वेता. मातये तावन तूं आयलोय, मातयेक फाटी वेतलोय. हे उतर घेऊन आज या करिस्माच्या कालाक आमी पाय दवरला. आमच्या माथ्यार आमी आमच्या कपालार तो गुर्तू घाला. आज
भाऊ मोगाळ बाप्पा, या कृपेच्या काळात आम्ही पाय तुबून सोलून वेताना बाप्पा, या 40 दिवसाच्या पहिला तू आमच्या सांगत राह. जसे इस्रायल प्रजा फराव्याच्या त्या गुलामपणातून बाहेर येताना तू तर जे सांगत असलोय, राती उज्याचो खांब जाऊन आणि दिसाक मडा रूपात आज आमच्या संगता तू राव. हे 30 तुझ्या हजारपणात आम्ही करसू आणि हर एक आमची मेटा आम्ही काढताना त्या मेटाने तुझो अनुभव करू. हर एका मेटाने तुझी कृपा आम्ही सोदून घेऊ. आज आमका तुझी खै आमका सोलनवर यो करेजमाचे दीस जाऊन दी आशीर्वादाचे, कृपेचे, तुझ्या मगान आम्ही बरचे, तुझ्या आत्मिक बळान आम्ही बरचे. आमचे ते जे कितें तुका दुखोवचे आसा, तुका बेजार करतले आसा, ते सगळे आमचे तावन भायर काडचो यो कृपेचो काळ, आमच्या परिवर्तनाचो काळ जाऊ दे. जेजूच्या नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. सांगात म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करूया. Isaiah 58 सर्वे तुमका सदांच तुमके करडे भयन तुमका दादोशी करतलो, तुमके कुडी घटाय दितलो, तुम्ही एका शंतले भागी सारखे जातले, केदी सुकन असले जरी सरके. Isaiah 58:11 सर्वे तुमका सदांच वाट दाखयतलो, सुके करडे भयन तुमका दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय दितलो, तुम्ही शंतले भागी सारखे जातले, केदी सुकन असले जरी सरके. Isaiah 58:11 सर्वेस पर तुमका सदांच वाट दाखयतलो, सुके करडे भयन तुमका दादोशी करतलो, कुडी घटाय दितलो, शंतले भागी सारखे जातले, केदी सुकन असले जरी सरके. सगळे दादले सांगाता म्हणूया. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा तुका बेटेता तुझ्या पुत्राची सम्या आणि सर्वंदा जेजू ख्रिस्ताची पुढणी रगत मोने देवपण आमच्या पत्यांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्यांच्या फरीकपणापासून उमगाळ बाप्पा या कणांत समर्पण देऊन मागता बाप्पा. कितले जण विंगड केस आज कोण पडल्यांत आणि कोण नाही करूनातल्या सुखी खातीर आज ताका खोटा कशें पडटा आसा बापा. त्या एकल्याक समर्पिता कितले जणांचे जाग्याचे लपटे जाल्यात, किती जाग्याचे डॉक्युमेंट समस्या आसात, कोणे जागो फोर्जरी केला बापा तांकां हर एकल्याचे समर्पिता. कोणे घर भाड्याक दिल्ले आज कोण घर भाड्याक रावल्ली आणि त्या घराचेर कब्जा करून दवरला, घरातून भायर वचनात, घर सोडून दिवंक ऐकनात बापा तुझ्या आतां समर्पिता. फ्रॉड केस गेल्या तुझ्या आतां समर्पिता. विंगड तराची कोर्टाची केस, जाग्याची समस्या
एम्प्लॉयर कस दिता काम करचे लागी कोण नाव पाड केला नाव पाड करते असा साम डाऊन जाऊन पळयता ट्रॅव्हल बॅन गेला कच्चे डॉक्युमेंट धरून दवरला दिना रिलीज दिना म्हणा बापा ही एक तुझ्या हातात समर्पिता कितल्या कंपनीची त्यांच्या एम्प्लॉई खातीर पॉलिसी आसा तांकां रिलीज दिना म्हणली पॉलिसी बापा विशेष समर्पिता ती पॉलिसी चेंज जावचे पासून तांचे मन उक्ते कर तांचे काळीज बदली वर्सा वर्सान हांव जाग्यांचे केस चलून आसची जेजूच्या नांवान सगळे इत्यार्थ जावन दी भायर क्लियर जावन दी जेजूच्या नांवान क्लियर जावन दी जेजूच्या नांवान तरी एका दिसा दफ्तरांक गव्हर्नमेंट दफ्तरांक वेतात गव्हर्नमेंट ऑफिसां वेतात ते डॉक्युमेंट सारखे करू तांकां जेजू समर्पिता बापा तांची काकूळ कर जेजूच्या पवित्र आनी बळवंत नांवान मागता आमेन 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 जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध आसतली पूण केदीच तुजेर जैत वचना कित्याक तुका निवारूंक हांव तुजे सवय जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध आसतली तुजेर जैत वचना तू सगळे जेरेमिया 1:19 ती सगळी तुझे विरोध आसतली केदीच तुजेर जैत वचना निवारूंक हांव तुजे सवय आसा तो सगळ्यो स्त्रियो संगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशांमध्ये आमची आणि सगळ्या सुसराची काकूळ कर बाप्पा ससनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता ती मोगाच्या पुताची सुम्या आणि सगळ्या जेजू ख्रिस्त निरंतर आत्मोने देव आमच्या पत्त्याच्या आणि सगळ्या सुसराच्या पत्त्याच्या मकाळ बाप्पा या कारणान भेटून दिता कितल्याचे काम केला कितल्याचे विजा स्टॅम्प जावना विजा का भायर जाल्या एम्प्लॉयर मेळटेत ना सारखी विजा ट्रान्सफर जातात ना विजा ट्रान्सफर जावन खटकळे आसा बाप्पा सगळे तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा कितले जाणा काम नासतना सुबार देम जालो बाप्पा कुटुंबात कष्ट ते आसात फायनान्शियली मस्त समस्या ते आसात बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता या दिसांनी कितल्याने इंटरव्यू दिल्यात कामा खातीर वेट करन आसात कामाक आपयता म्हणा तुझे सिलेक्शन जाला म्हणा आणि की ऑफर लेटर मेळवना जॉइनिंग डेट मेळवना राखून आसात विजा धाडता म्हणा अजूनही विजा धाडूना बापा तुझ्या तर समर्पिता एजंटन सांगला विजा जाता विजा अप्लाय केला फाल्यां जाता आज जाता फाल्यां जाता म्हणून सतायत आसात बापा तुझ्या तर समर्पिता बापा ताचे सगळे डॉक्युमेंट सगळ्यांचे सेवी आज तुझ्या पुता जेजूच्या कुर्सा मुळा धाण दवरता विश्वासान हे सगळे डॉक्युमेंट्स तुझ्या पुता जेजूच्या कुर्सा मुळा दवरता जेजूच्या त्या कुर्सा तावन वळोन येवचे ते भूपवित्र अमल रगत या डॉक्युमेंट्साचेर या सीवीचेर
पडों दी या डॉक्युमेंट्सन किती समस्या असा त्या रक्त्यावर मी सगळे क्लिअर जाऊन दे, सगळे क्लिअर जाऊन दे, सगळे अडकळी पयस जाऊन दे जेजूच्या नावान वेगीच्या वेगी बऱ्यांतले बरे रिझल्ट मेळवते, रिझल्ट मेळवते जेजूच्या नावान मागता, जेजूच्या नावान मागता, जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. जॉब 42 तू जो जो फोर्टी टू फोर्टी तू टू सगळे तू करू सगळे शकतो. करू काहीच शकतो. असाध्य नाही ना असाध्य नाही आमचं. म्हणून 42 जो तू 42 सगळे तू करू सगळे सगळे करू शकतो. करू शकता, तुका तुका शकतो. काहीच काहीच असाध्य असाध्य काहीच नाही असाध्य म्हणून नाही हांव म्हणून उजळा. उजळा. जो 42 42 तू तू सगळे सगळे करू करू शकतो. शकतो. तुका काहीच काहीच असाध्य असाध्य नाही नाही म्हणून उजळा. हांव उजळा. सगळे दादले सांगता म्हणून जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरी फाट पशावमरी फाट आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कापड कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या पशामरी पशावमरी फाट फाट आमची आणि आमची आणि सगळ्या संसाराची त्या कापड कर संसाराची बाप्पा. कापड कर. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरी फाट पशावमरी फाट आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या कापड कर बाप्पा. संसाराची कापड कर. जेजूच्या आमची कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरी फाट पशावमरी फाट आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या कापड कर संसाराची बाप्पा. कापड कर. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरी फाट पशावमरी फाट आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या कापड कर बाप्पा. संसाराची कापड कर. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशामरी फाट पशावमरी फाट आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची कापड कर संसाराची बाप्पा. कापड कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशामरी फाट पशावमरी फाट आमची आणि सगळ्या आणि संसाराची सगळ्या कापड कर संसाराची बाप्पा. कापड कर. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण पशामरी कष्टांच्या फाट पशावमरी फाट आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या कापड कर संसाराची बाप्पा. कापड कर. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण पशामरी कष्टांच्या फाट पशावमरी फाट आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या कापड कर संसाराची बाप्पा. कापड कर. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण पशामरी कष्टांच्या फाट पशावमरी फाट आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची कापड कर संसाराची बाप्पा. कापड कर. शासनाच्या ससनाच्या बाप्पा हांव बाप्पा तुका हांव भेटयता तुका ती भेटयता मोगाच्या पुताची मोगाच्या सुम्या आणि पुताची सुरवंदरा त्या जेजू सुम्या आणि ख्रिस्त सुगंधरा जेजू ख्रिस्ताची आत्माने देवखून आमच्या आमच्या पत्काच्या आणि सगळ्या सगळ्या आणि संसाराच्या संसाराच्या देवगुण पत्काच्या परिपूर्णापासून पत्त्यांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्त्यांच्या आपल्या संस्कृतच्या परिपूर्णापासून तू पत्त्यांच्या मगाळ बाप्पा परिपूर्णापासून या कणान भेटून देता बाप्पा हरिय कापडे तांक कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर एड्स डायबिटीस विंगड पडे कस्टमर्स हॉस्पिटल असतात आयसीयू असतात व्हेंटिलेटर असतात बाप्पा त्या हरियक समर्पिता कोणाक ड्रिप्स करायचे म्हणा कोणाक ईसीजी करायचे म्हणा कोणाक मेमोग्राम करायचे म्हणा कोणाक बायोप्सी काढायचे म्हणा बाबा त्या हर एकल्यांक सुजाता समर्पिता कोणाक सॅम्पल काढ गेला वेट करता रिझल्ट खातीर बापा ते कुठं अभियान आसा बापा निर्राजन आसा काकोळकर किडनी समस्ये किडनी फेल्युअर जाला म्हणा डायलिसिस करायचे म्हणा बापा समर्पिता ते सगळे तांचे किडनी तुझ्या पुता जेजूच्या अंमल नितळ जाऊन दे स्पर्श करता किडनी फंक्शनल जाऊन दे जे किडनी स्टॉप जाला वर्क करचे जेजूच्या नावात स्टॉप जाऊन दे कोणाक ब्लड सर्क्युलेशन समाना जेजूच्या नावान सारखे ब्लड सर्क्युलेशन सुरू जाऊ दे जेजूच्या नावान मग बहु मगळा बाप्पा समर्पित किती लहानशी भुरगे हॉस्पिटल असतात त्यांच्या कुडी तैन सर ट्यूब घाल्यात बाप्पा पिढ्यात असतात बाप्पा तुझे उतरच म्हणता बारूक 421 म्हज्या भुरग्यानं धैर्य घ्या देवा तुला मरा आणि तो तुमका जबरदस्त ना दुसऱ्याच्या हातातले सोडयतलो आज आम्ही तुका उलो मारता आमचे आयकोनच्या तुका आम्ही उलो मारता आमका जाप दितला तुका उलो मारता आमका जाप दिता म्हणून सांगल्या तुका आम्ही उलो मारता आणि आम्ही मागले दिता म्हणून सांगल्या तुका आम्ही उलो मारता आम्ही मागताना तू आमच्या ऐकताय म्हणलं तुका आम्ही उलो मारता आज हरिय कापडे समर्पित डोळ्याचे समस्ये किडनीचे समस्ये लिव्हरचे समस्ये थायरॉइड फायब्रॉइड कोण भुरग्यांच्या देण्यापासून मागून असा युट्रस प्रॉब्लेम असा सिक्स्ट असा म्हणा या फायब्रॉइड असा म्हणा बाप्पा पीसीओडी समस्ये युरिनरी इन्फेक्शन बाप्पा सगळ्यांक तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा तुझं तो वैज असो वैज तुझ्या की वर तो वैज कोणच ना कोणाक लंप झाला ट्यूमर असा बापा तुझ्या समर्पिता भियान असतात बापा किथे म्हणून बापा काही सर गेड्डे उदेव नाहीला बापा भियान असतात बापा तई सर इच्छेक सुरू झाला बापा पोट सुरू झाला बापा बापा तुझ्या हातान भेटून दिता आज त्यांची काकूट कर जेजूच्या नावान मागता आमेन
आमेन Amen. आमेन Amen. Psalm 41:3 तो 41:3 पिडेन पोड अंतुलर असला सर्वेस पोट कादा असता ते पिडेन कडून तका भलाई की देताय 51:3 तो पिडेन पोड अंतुलर असला सर्वेस पोट कडून असता ते पिडेन कडून तू तका भलाई की देताय 51:3 तो पिडेन पोड अंतुलर असला सर्वेस पोट कडून असता पिडेन कडून तका भलाई की देताय प्रिय संगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर कर बाबा बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा शासनाच्या हांव बाप्पा, तुका तुका भेटयता भेटयता, तुझ्या तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या समय आणि सलंद राजा येशू ख्रिस्ताची राजेशू ख्रिस्ताची कोणाने रगत आणि सगळ्या संसाराच्या सगळ्या संसाराच्या आपत्त्यांच्या परिपणापासून जाता जाल्यार आख्रे सकणात आमी दिंबेर पडया दुनिया हातांची वयर उपार्या दोळ्या आमच्या दंप्या कालच्या दिसा आमच्या भुरग्यांची 12 जणांची एक्झाम सुरू जाल्या कालतावन आमी ह्या जमतेन हर एका दिसा सांजे 7:30 तावन 8:30 कुवेटचो टाइम 10 तावन 11 वरां राती इंडियाचो टाइम दुबयचो टाइम 8:30 तावन 9:30 वरां तुमच्या टाइमा प्रमाणे तुम्ही नोट करून धरा 1 घंटो आम्ही आमच्या भुरग्यां पासत मागया त्या भुरग्यांनी कितले दिसरा शिकला रे जाल्यार जावंक पुरो पूण केन्ना ती एग्जाम हॉलांत वतात तांकां ते शिकिल्ले उडा आसा काडीचे त्या पवित्रत्म्या त्या सुम्यान तांकां करपा देचे ते कितलेय बरे कर बरयता जावंक पुरो सारखे बरोवंक जाणवाय दिजे त्या पवित्रत्म्या ताणी कितले पेज बरयल्या जावंक पुरो तांकां बऱ्यांतले बरे अंक आण दिवचे बऱ्यांतले बरे मार्क्स दिवचे त्या आमच्या सुम्यान आमच्या भुरग्यांचे मार्क्स त्या सुम्यान डिसाइड करचे त्या देखून आमचे दोन्ही हात वयर उपार्या मागया एक घडीभर आमच्या भुरग्यांक आमच्या दोळ्या मुखार हाडया बंद दोळ्यांनी जावंक पुरो भुरगीं आतां एग्जाम दिवंक गेल्यान एग्जाम दिते आसात ह्या एग्जाम दिवची आसात आमच्या दोळ्या मुखार हाडया विश्वासान आमचो हात त्या भुरग्या वयर दवरया कसलाय समस्या न्ही ती कश्टाचा जावंक पुरो आज तांकां आजची एग्जाम तांकां कश्ट आसा जावंक पुरो तो सुमी तांकां सोलोन व्हरतायचे आसा तो जेजू तांकां सारखे आन्सर दिवंक करपा लाभयता विश्वासान तुमकां कितें मागोवंक आसा त्या भुरग्या खातीर ह्या घडये मागा एक आवय एक बापूय जावन तुवें मागतना तुज्या मागण्यान बळ आसा तुका अथॉरिटी आसा हर एका दिसा
आमचे इंटरसेशन चलतना ऍटलिस्ट 10 या 15 मिनटां इल्लेशे सॅक्रिफायस ते बसया भुरग्यांक त्या मागण्याक मागो दीत ते भुरगीं सांगात ते म्हणून मागतना ते भुरगीं आनी चड आशिर्वादीत जातात. समर्पण ते विशेष आमच्या भुरग्याचे सगळी एग्जाम बऱ्या तरेन जावचे पासून बाप्पा तुझ्या आतां समर्पिता हे भुरगीं तुज्या पवित्रत्यान भर जणवायेन भर तांकां शिकोवंक अडखळ हाडटा ती हर एक संगत तुज्या पुताच्या तुज्या कुर्सामळा वचून पडूं दी. तांकां एडिक्ट करता ती हर एक संगत तुज्या पुताच्या तुज्या कुर्सामळा वचून पडूं दी. हर एक वायट हॅबिट येता वायट संगतपण येता एडिक्शन सुटका मेळूं दी तांकां. डिप्रेशन येता सुटका मेळूं दी तांकां. लोनलीनेस येता सुटका मेळूं दी तांकां. जेजूच्या नांवान जेजूच्या नांवान आज खंयचे क्वेश्चन पेपर ती बरोवंक येतात. आज खंयचे एग्जाम ती बरोवंक येतात. त्या एग्जाम बरोवंक येतना बापा तूं तांचे संगता वच ताजे संगता बस तूं त्या जाग्यार ते एग्जाम बरोवंक तांकां तूं जाणवाय दी. तूं तांचो हात धर तो एग्जाम बरयतना ते क्वेश्चनाक आन्सर बरयतना तूं तांचो हात दे. आनी ते क्वेश्चन पळोवन भियेतना तूं तांच्या काळजाचेर हात दवर आनी सांग हांव आसा भिये नाका हांव तुजो उजवो हात धरून चलयता म्हणून सांगलाय तुवें. ते उतर तांकां उठासाक येवन दीत. जेजूच्या नांवान मागता बापा समर्पिता तशेंच आमच्या कुटुंबाक आमचे सगळ्यो गरजो आमचे लागीं मागूंक सांगल्या हर एकल्या ही मागण्या जमत ह्या मागण्या जमत हर एक आसल्या आमच्या आत्मीक ती रगता तांकां बरी भलायकी दी. तांकां जाणवायेन भर आनी चलोन वर कृपेन भर तांच्या मिसावाचेर आशिर्वाद घाल. हर एक तांच्या येवजण्यांचेर तुजो आशिर्वाद देंवन येवं दी. आत्मीक तरान आनीक चड लोकांक तुज्या लागीं हाडूंक तांकां कृपा बळ फावो कर. जेजूच्या नांवान मागता आमेन आमेन आमेन. सांगाता म्हणया साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो धरून जायती वाट दाखयतलो तुजे दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. साम 132:8 हांव तुका शिकवण दितलो वाट तुका दाखयतलो दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. साम 32:8 हांव तुका शिकवण दितलो ती वाट दाखयतलो तुजे दवरून तुका बोध दितलो. सगळी सांगाता म्हणून व्हडल्या तरान दोनी हात वयर घट्ट तरान म्हणया जेजूच्या आमची आनी सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी आमची आनी सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी आमची आनी सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी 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 आनी सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण Hallelujah, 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 Fernandez, Greta, Riola, Sonita, Ronetta, Reiner, Julian Mascarenas, Rita Almeida, Julian Mascarenas, SM Fernandez, Susan Rodriguez, Michael, Rita Quadras, Niman D'Souza, Suresh, Lily Furtado, Susanna, Joseph, Lenny Vegas, Lavita, Javita, Laurencia Fernandez, Hallelujah,
Richard Santan Fernandez. Hallelujah, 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 hallelujah. Veronica, hallelujah, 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 hallelujah. Jacinta de Souza, hallelujah, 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 Dita Rebello, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Celine Noronha. Hallelujah, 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 hallelujah. Henry, Margaret, Riston, Milburn, Joyce, Michael, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Noreen Fernandez, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Arun was Daryl, Daryl, Dominic, Geeta, Aaron, Geeta, Gloria, Anil, Savita, Greta, Jacinta, and Jacinta Henry, Genesia, Jishel, Cinderella, James, Blancy, Lanit, Anita, Ashlyn, Lena, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Lena, was Lucita, Agnello, Ruth, Reese, Mary D'Souza. Hallelujah, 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 hallelujah. Nancy Desa, Nancy Lobo, Nisha, Lennon, Lenville, Lawrence, Florin, Pradeep, Priya, Anil, Agnello, Raina, Gianna, Janik, Vijay, Rina, Arun, Teresa, Kashmir, Traver, Rina, Algar, Gilbert, Susan, Victor, Vita, Vranda, Rocky, Renwick, Thomas Lobo, संदेश बरबोसा बोमगळ पपया हरियक भुरग्यांक तुझ्या आतां समर्पिता तांचे हरियक गरजो हरियक कोणे पण हरियक कसकर काय तुझ्या आतां भेटून दिता आयचे सब कोण पहिल्या पाटी आज या महिन्यात जॉईन झाला तांचे तुझो आशीर्वाद घाल आयचे सब कोण पैना वेते असेल रस्त्यावर वाऱ्यार उदका पैन करते हरियकला तू राखणी सांभाळ सलून व सुरक्षित पैन तांकां तू लाभ कर आज विशेष कितल्यांची सर्जरी आसा कोण इंटरव्यू वेते आसा कोण फर्स्ट टाइम बिझनेस सुरू करू वेते आसा कोण गव्हर्नमेंट दफ्तरात कितें काम करू वेते आसा बाबा त्या हरियकल्यांचे तुझे काकूल दकय आधार दी तांकां तो सलन वर आज बाहेर भितर होता तो तांच्या संगतार राव आयजाया 45 तो तांच्या मुखल्यान वचून सगळे तांच्या मुखले असले पर्वत समतल जावन दित आणि तांकां जैतला बदल जेजूच्या नांवान फाल्यांची दिसा तुका महिमा दिवंक फावो जावं दी आमीन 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 नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवास स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Gloria a Devace, me amo pianta devi kara tani chamon rachakali rame. Nata madon mudia ugdas tobor ye bodale amkari mani tuja shirada ushna तुझे मध्यस्थी कोण सदून पुणी मोकळा सांगेल मुझे नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझे समय असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या बापाची पुताची आणि प्रेज द लॉर्ड. कोणाची तुम्ही टेस्टमनी देऊन कसा कोणाची पेटिशन हाताळून कसा तर 9900332411 इंडियाचा नंबर 9900332411 या नंबराचेर तुम्ही व्हॉट्सअप करा. कोणी कॉल करून कसल्यार व्हॉट्सअपचेर कॉल करा, डायरेक्ट कॉल करनाका. तशेंच वकाशनो आमच्या भुरग्यांची एग्जाम सुरू जाल्या. आमची भुरगीं जावंक पुरो स्ट्रेसार आसा, जावंक पुरो खंयच्याय सब्जेक्टांत हुस्कत आसा जावंक पुरो. आज तांकां आमच्या मागण्याची गरज आसा. हर एका दिसा सांजेर राती 10 ते 11 वरां इंडियाची. कोण कुवेट आसात 7:30 ते 8:30, दुबय आसली 8:30 ते 9:30. 1 घंटो सॅक्रिफायस करून बसया आमच्या भुरग्यां पासत. आमची भुरग्यांक तो देव खंडी जावन ताच्या जणवायन सोलोन वतलो. अभिषेक रान मागया आमच्या भुरग्यां पासत 1 घंटो जाता जाल्यार आमच्या भुरग्यांक एक 10 मिनटां बसया त्या मागण्याक. सांगाता म्हणून मागतना मॅथ्यू 18:19 दोग जाणांनी एक मनाची जावन कितेंय मागलें तां सुम्या दिता म्हणा. तुमच्या भुरग्यांक तो देव उदार कथे फावो दिलो. देव तुमकां हर एक लायसो दीस आशीर्वादांनी बेसावानी आणि कृपेन भरून दी. Praise the Lord. God bless you. Praise the Lord. God bless you, brother. Thank you, brother.